वाढले बघ, पाय माझे खराब नव्हतं, पायाला तेवढा चिकल चिकचिक. बोला. म्हणजे तो जायचा रस्ता आहे ना जिथे भाजी वगैरे लावले बघा, तो पूर्ण असा पॅक झाला होता. तसं नाही, हे कसं हे कसलं लक्षण आहे, नवरा बायको एकमेकांना किती ओळखतं ह्याचं लक्षण आहे. असं भरलेलं काय म्हणते मी, ह्याला म्हणतात घोसाळी ना. पात्यात तुझ्याकडे निघत नाही लवकर. किती वाढले पण बघ, कधी एवढी वाढ होते काय माहिती पण नाही पडत. चप्पल काढून ठेवा तुझी, चप्पल काढून मला पाय माझे खराब नव्हतं, पायाला तेवढा चिकल चिकचिक ओलसरपणा अजून जमिनीमधला ओळा गेलाय. जमीन एवढी आहे, ऊन कुठे आहे, ऊन गायबच आहे सध्या, ऊन फिरायला गेलाय. हां हां जा, सगळं मस्त. इकडे लावायला घेतलेली आहे तुला ती मिरची बघ, जमिनीला टच झाली बघ, वेगळी जात असते ना. हात पाय धुतात, यात पाणी आहे ना. चूल पेटवा, चूल पेटली बघ आता. वातावरण थंड आहे ना रे. नाही पेटले, ठीक आहे. आग दिसते आतमध्ये, लाकडं पेटायची. मग काय तिथे लाकडंच भेटत आहेत का, दुसरं काय थोडं भेटत आहे, बारीक लाकडात आतमध्ये टाकलेली बाबा, बारकी बारकी सर्व छोटी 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 टाकून ठेवले आतमध्ये. ती जळतील तेव्हा ती मोठी भेटतील. कुठे ठेवू उन्हामध्ये, कुठे ठेवू, इथे ठेवू, असं ठेव, नंतर मी काही घेते मग. बाहेर पण शिजतंय. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. सकाळची वेळ आहे, तुम्हाला समजलं असेल. आणि आता नाश्ता बनवायला घेतला आहे. आज आमच्याकडे नाश्त्यामध्ये डोसा बनतोय, म्हणजे सगळं झालं आहे, चटणी वगैरे बघा बनवून झालेले, ते मला मी दाखवते. तर आता थोडंसं जरा निवांत, म्हणजे मला वाटतं काहीतरी 8:30 पावणे 9 झाले असतील. अगोदर म्हटलं ह्याला नाश्ता येते आणि मग म्हटलं माझं जे बाकीचं जे आहे ना रुटीन ते म्हटलं चालू करते. कारण तुम्ही बघितलं ना तिथे काम केलं ना, हे असं काम केलं ना का जाम भूक लागते. मग त्याच्यामुळे पहिला आधी किचनमध्ये आली मी आणि डोसा घेतला आता बनवायला. म्हणजे एक डोसा बनवून झाला आहे, ह्यांना तर इथेच तिथे खायला. आणि मी बघा किचनवरती बसले डोसा करायला. काय होतं बघा, तुम्हाला पण माहिती असेल, हे अशा डोसा वगैरे बनवायला भरपूर वेळ जातो. त्याच्यामुळे उभं राहून ना पाय ना माझे दुखतात जाम. त्याच्यामुळे हे म्हणजे मला बरं पडतं. मग हे असं मी किचनवरती बसते आणि आरामात करत बसते. आता ह्यांना इथे खाली खायला देणार आणि इकडं देत जाणार, म्हणजे मला मग आत बाहेर फेऱ्या मारायला नको हॉलमध्ये आणि किचनमध्ये. त्याच्यामुळे हे बेस्ट आहे. चला आता पटापट करून घेते. थोडंसं तुम्हाला मी दाखवते कसं केलंय ते. हे बघा, हे डोसे घेतलेत, झालेत 2 करून. आणि ही आपली चटणी बघा, ही चटणी ना तुमच्याशी शेअर केलेली आहे मी. तुम्हाला जर का रेसिपी हवी असेल ना, मी लिंक देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. चला आता ह्यांना देते खायला. कुणाल बाबाला बोलाव, खाऊन घ्या चला. आज जरा अमूल बटर लावलाय, ते मागे डीमार्टमधनं आणलं होतं ना, आता साध्याच बनवायची मी. आणि कसं ऊन बघा कसं पडलंय, डायरेक्ट त्या तव्यावरती ऊन येतंय.
हे इथे खूप बरं वाटतं. हे असं किचनमध्ये बसून ना बाहेरचा सगळं असा व्ह्यू दिसतो ना, खूप छान वाटतं. ते कपडे कालचे धुतलेले ओले होते कारण 2 दिवस झाले पाऊस पडतोय. मग ते मी पहिला अगोदर बाहेर टाकले. तो बघा कवडा तिथे आलाय बघा. पक्षी चालूच असतात इथे येणं जाणं त्यांचं. त्यांना पण खाणं पिणं सकाळीच टाकून झालंय, उठली तेव्हाच. ठीक आहे तर चला पटापट करून घेऊया. हळू हळू आवाज नव्हतो. इथंच बसशील ना पुढा तो बाहेर मस्त मग तू येशील परत फेऱ्या खायला. चालेल. असे लांब ठेवायचे पण. ही चटणी घे बाबाला. मग बाबा काय चटणी कुठे हे बघ या कढईमध्ये. बाबाला हात मार. हा तू आधी खाऊन घे मग नंतर बाबाला बोल. चालेल. व्हायला पण टाइम जातो ना. उत्तप्पा बनवू. चटणी घेऊन जा ना कढई बाहेर. तुला परत लागली तर परत डबल यायला लागेल. हे चला ऐकलं काय. चला नाश्ता करायला. तर सध्या की नाही हे जे रान वाढलंय ना ते साफ करायचं काम आम्ही घेतलंय. खूप वाढले. कधी एवढं वाढलं ना काय माहिती पण नाही पडलं. बोला म्हणजे जो जायचा रस्ता आहे ना जिथे भाजी वगैरे लावले बघा तो पूर्ण असा पॅक झाला होता. त्याच्यामुळे आता आम्ही बऱ्यापैकी साफ केलंय. मला आता अजून 2 दिवस जातील साफ करायला. आता म्हटलं एक 11 साडे दरम्यान करूया थोडं आणि परत संध्याकाळी. हे असं 2 दिवस केलं ना सगळं म्हणजे साफ होऊन जाईल. म्हणजे गरजेनुसारच करणार. म्हणजे जिथे आपली वाटचाल आहे म्हणजे जिथे आपण वावरतो ना तो एवढाच एरिया फक्त आम्ही साफ करून घेणार आहे. आणि बाकीचे एक साईडला आहे ते म्हटलं एवढं काही गरज नाही. ते नंतरला म्हटलं बघू मग. कारण पाऊस जर का गेला तर ते रान कसं आपोआप बघा मरून जातं. पण हे आता साफ करणं गरजेचं आहे कारण भाजी वगैरे ना आणायला जायला लागते ना. मग भीती वाटते मग तिकडनं वावरताना. हा मी इकडे कामात काय करणार. काम करू उद्या तू आहे ना. आणि 3:30 वाजले तर दुपारचे. आणि वातावरण बघा पाऊस चालू झालाय परत. मग हे चांगलं जोरदार पाऊस पडून गेला. काय करायचं ह्या पावसाचं. तर मगाशी बघा क्लिपमध्ये तुम्ही बघितलं असेल ना ते काका आलेले ना ते पडवीचं आपलं काम करायचं ना म्हणून ते आले होते बघायला. सगळं बघून वगैरे गेले आणि उद्या सकाळी येणार आहेत करायला. म्हणजे तुम्हाला तारीख सांगते. आज वार आहे बुधवार. मला वाटतं आज 12 तारीख आहे काहीतरी. हो 12च असेल. पण आता हा पाऊस बघा. ते म्हणाले जर का पाऊस पडायला लागला मग राहून जाईल काम असे म्हणाले ते. आता बघू जर का उद्या सकाळी जर का ते आले आणि जर का पाऊस नसेल तर काम होईल. नाही तर पुन्हा ते पडवीचं काम आपल्या लांबणीवर जाईल. सगळं मध्ये अडचण म्हणजे दिवाळीच्या आधी करायचा विचार आहे ना म्हणून सगळे जरा घाई चालले. म्हटलं दिवाळीच्या आधी झालं असं सगळं नवीन जरा बरं होईल ना म्हणून. तर बघू आता उद्या सकाळी ते आल्यावरती बघू माहिती पडेल. मग हा पाऊस काय होतो नेमका बघा सकाळचा नसतो. म्हणजे थंड असं वातावरण असतं धुकं वगैरे असतं आणि नंतर ऊन येतं चांगलं. आज तर चांगलं कडकडीत ऊन आलेलं. आम्ही आज चूल पण पेटवलेली. पाणी वगैरे सगळं चुलीवरच गरम केलं. आणि आता हे एक दुपारी मला वाटतं 1च्या दरम्यान काहीतरी पाऊस चालू झाला आहे. आता बघू उद्याला बघूया काय ते. 1-2 ते 3 दिवसाचं काम आहे. त्यांनी आता अंदाज दिला ना म्हणजे 2 ते 3 दिवसामध्ये तुमचं काम होऊन जाईल. पुढे पण करायचं आहे आणि मागे पण. हे असं पावसामुळे सगळं चाललं आहे. बघू आता कधी होतं आहे ते. संध्याकाळी रात्र व्हायला आली. आता माहिती आहे रात्र लवकर होते. झालंय बघ बाहेर पाऊस चालूच आहे बारीक बारीक. 6 वाजले की संध्याकाळी. किती वाजलेत कुणाला वेळा. 6 वाजून गेले ते. कुणाला वाजले की रे 6 वाजले ना. 6 पण नाही वाजले. वातावरण बघ कसं आहे एकदम अंधार झालाय बाहेर बघा. अजून 6 नाही वाजले तरी पण इतका अंधार झालाय बाहेर. आणि पाऊस बारीक बारीक चालू आहे. आमचा चहा चाललाय संध्याकाळचा आणि चहा सोबत हे टोस्ट घेतले आज. संध्याकाळचा खात नाही पण आज घेतले. बसून बाहेर जाऊ शकत नाही ना आज पाऊस पडतो त्यामुळे घरातच
आज आहे दुपारच्या नंतर ना. सकाळी किती ऊन पडलं होतं ना. पाऊस सगळीकडे चालू झालाय. पाऊस सगळीकडे आहे आता परतीचा पाऊस. म्हणजे आता इथे गावी कसं पाऊस पडतोय पण कमी आहे ना. तर काही ठिकाणी तर इतका पाऊस पडतो ना अगदी पूर वगैरे पण आलाय ना. कुठे कुठे आलाय ना ते पुण्या साईडला वगैरे. पाऊस काय अक्कलकोट खाली कुठे आहे अहमदनगर त्या साईडला कुठे पडलं भरपूर पाऊस पडतोय ना. हे तरी बरं आहे बारीक बारीक आहे. बाहेर जाऊन जा काय होतं ऐकलं. उठलं का ते करून घ्यायचं. हा पाऊस दिवसभर राहिला तर रान साफ करायचं राहून गेलं. आपण विचार केला ना संध्याकाळचा करूया. पाऊस काय काम नाही करत येत. सकाळचा वेळ ना आंघोळीच्या आधी होत ना. दुपारी ऊन पडायला लागला ना नाही होत ना. आंघोळीच्या आधी सगळं करून घ्यायचं. उठल्या उठल्या पहिला करायचं. उठल्या उठल्या 1 तास जरी केलं ना तरी सगळं काम पटापट होऊन जातं. आळस नाही वाटत. एवढे वाजले. आणि आता रात्रीच्या जेवणाची तयारी. आज ना मी एक वेगळ्या प्रकारची भाजी केली. भाजी म्हणजे भरीत बघा असतं त्या पद्धतीने. म्हणजे वांग्याचं जसं आपण भरीत करतो ना तसंच मी ते पारोशी बघा म्हणते म्हणजेच गिलकी. इथे गावी काही जण त्याला घोसाळे पण म्हणतात. तर त्याचं भरीत केलं आहे मी. खरं म्हटलं तुमच्याशी रेसिपी मला शेअर करायची होती पण म्हटलं नको अगोदर मी हा प्रयोग करून बघते आणि मग तुमच्याशी मी शेअर करते ही रेसिपी. तर मस्तपैकी झालं आहे. तर छान झालं आहे. वास पण एकदम मस्त येतो सुगंध भाजीचा. झाल्यानंतर तुमच्याशी मी शेअर करते म्हणजे दाखवते तुम्हाला कसं केलं ते. आणि जर का आमच्या घरात आवडली ही रेसिपी तुमच्याशी मी नक्की शेअर करीन. बघू म्हणजे चांगली होईलच असं मला वाटतंय. आता बघूया. तर हे सगळं पटाट करून घेते. जरा पीठ मळते मी आणि बघू ह्यांच्या रिॲक्शन काय होतात ते जेवतेवेळी. दोघांना पण माहीत नाही आहे मी काय केलं आहे ते. म्हणजे आज सांगितलंच नाही आहे जेवण काय करते काय नाही. म्हटलं त्याला ट्राय करून बघूया. खरं इकडे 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 काय हवं नको तिकडे काय करू नको. भाजी कसली बनवली काय नाही केलं. हे बघा सगळं चेक करायला आले. हे बघा वाकून बघतात. मला म्हणतात की 2 तास झाले मला माझ्या बायकोनी त्रास कसा दिला नाही म्हणून. ते आता ते बाहेर होते 2 तासाने घरात आले. म्हणजे काहीतरी वेगळं करता येईल म्हणून हिने मला हाक पण नाही मारली आणि काय नाही. तो गडबड आहे पुष्ट गडबड आहे. खूप हुशार आहेत. त्यांना बरोबर माहिती पडलं. मी आता रेसिपी करायच्या नादामध्ये मी म्हणजे झाला 1-1.5 तास झाला माझं कामच चाललंय त्याच्यामुळे ते आता आले. आता का बाहेर म्हणजे नवीन काय करत असेल ना मी की मी माझ्या कामात एकदम गुंग असते. मग मी कोणाला त्रास देत नाही. माझं चाललेलं असतं. तर त्यांना डाऊट आला काहीतरी करते आज वेगळं काहीतरी. म्हणजे तसं नाही. हे कसं हे कसलं लक्षण आहे. नवरा बायको एकमेकांना किती ओळखतं ह्याचं लक्षण आहे ते. समजलं काय करते वेगळा काहीतरी प्रयोग. हे असं बघा तुमच्याकडे असं होतं काय बघा जरा. अरे पापड आधीच खातोय कुणाल. तुम्हाला भाजी दाखवते. ही बघा असं भरलेलं काय म्हणते मी ह्याला म्हणतात घोसाळी ना. पारोशी म्हणतात आणि गिलकी म्हणतात काय जण. भरीत असं बनवलंय. आता मी ह्यांना वाढते अगोदर. आता मी बघा जेवायला वाढले. आता ह्यांची रिॲक्शन बघू द्या. एकदम खरं बोलायचं कुणाल. आवडलं तर आवडलं सांगायचं. नाही आवडलं तर सरळ नाही सांगायचं. खोटं नाही बोलायचं. खोटं बोलत नाही जे आहे ते खरं सांगायचं. बघा हे सगळं जोडीला पापड पण भाजलंय आणि चपात्या गरम गरम. कुणालचे बाबा एकदम पटकन सांगतील. ते शौकीन आहेत खाण्याचे. नुसती भाजी खाऊन बघ. चांगलं झालंय. जरा वरती माझ्याकडे बघून बोलतं मला अजून बरं वाटेल ना. खूप सुंदर झालं. छान झालंय. हा आवडलं. कुणाल तुझी काय रिॲक्शन आहे. कुणालचं बघूया. कुणाल आमचा नॉनव्हेज वाला माणूस आहे. म्हणजे त्याला नॉनव्हेज जास्त आवडतं खायला. व्हेज पण खातो तो सगळं पण नॉनव्हेज पण त्याच्या आवडीचं आहे. असं नुसती भाजी खाऊन बघ. आवडली. आपण वांग्याचं भरीत कसं करतो तसंच केलेलं. आवडलं ना. हा वांग्याच्या भरीत एवढी नाही ना. ते वेगळं असं. हा आवडली ना.
म्हणजे नेक्स्ट टाइम बनवायला काय हरकत नाही ना. रेसिपी मला शेअर करायची आहे म्हणून विचारते. खूप सुंदर आहे. चला आता मी पण जेवून घेते. म्हणजे आपलं मिशन काय सक्सेस झालेलं आहे भाजीचं. अप्रतिम आहे एकदम. एवढी आवडली. आज 2 घास जास्त खावा. आणि आता व्हिडिओ एंडिंग करायची वेळ आली. तर त्यापूर्वी तुम्हाला मी एक सांगीन, आपले एक सबस्क्रायबर आहेत, म्हणजे आपल्या एक ताई आहेत. त्यांनी मला वाटतं 2 दिवसापूर्वी काहीतरी कमेंट केली होती की ह्या ज्या भाज्या लागल्यात ना त्या वेगवेगळ्या प्रकारे ट्राय कर म्हणून, म्हणजे भरीत वगैरे ह्या पद्धतीने किंवा अजून वेगळ्या पद्धतीने. तर तेच मी आज ट्राय करून बघितलं आणि खूप आवडलं आमच्याकडे. त्याच्यामुळे खूप खूप धन्यवाद मानते मी त्यांचे. तुम्ही जर का व्हिडिओ बघत असाल तर जरूर मला कमेंट करा तुम्ही ताई. आणि अशाच म्हणजे वेगवेगळे सजेशन असतील किंवा तुमचे सल्ले जे मला माहीत नसतील ना ते तुम्ही जरूर माझ्याशी शेअर करा. खूप आवडतील ते आणि मी त्या पद्धतीने सगळं करण्याचा प्रयत्नसुद्धा करेन मी. तर चला आता व्हिडिओ आजचा मी इथेच संपवते. तुम्हाला जर का आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा. कोणी नवीन नसाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. तर पुन्हा आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.